तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजच्या या 13व्या अध्यायामध्ये आपण सलग या प्रवासामध्ये रोज बरोबर आहोत, याचा खूप आनंद आहे. अशाच प्रकारे आपण आता या ज्ञान योगाच्या टप्प्याला सुरुवात करणार आहोत. जसं एक थोडंसं मागे जाऊन उजळणी म्हटली, तर आपण 11व्या अध्यायापर्यंत आलो होतो. तेथेच मी म्हटलं की 10व्या 11व्या अध्यायामध्येच 11व्या अध्यायामध्ये अर्जुनाने विश्वरूप दाखवायला सांगितलं भगवंतांना. तसं 10व्या अध्यायापर्यंत अर्जुनाचा भ्रम दूर झालेला होता. या सर्वांच्या आधी मी एक प्रार्थना करते आणि श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करते आपल्या अध्ययनाच्या सुरुवातीला. आणि श्रीला प्रभुपाद यांना वंदन करते आणि श्री नामनिष्ठ प्रभूजी यांना सादर प्रणाम करते. आणि या सर्व माझ्या इस्कॉनचे जे आम्ही सर्वजण मिळून या सगळ्या या ऑर्गनायझेशनच्या म्हणजे सगळं हे ऑनलाईन हा प्रकल्प आणि हा उपक्रम करण्याच्या मागे जे काही सर्वजण व्हॉलेंटियर्स आणि माझे जे डिवोटी मित्र मैत्रिणी आहेत त्या सर्वांना मी प्रणाम करते आणि या अध्ययनावर त्याला सुरुवात करते. खूप असे छान प्रवासामधून आम्ही आलेलो आहोत. म्हणजे मी आता 2 वर्ष झाले इस्कॉनच्या संपर्कात आहे, पण इतकी छान हळूहळू ती एक प्रगती झालेली बघितली. आणि नामनिष्ठ प्रभूजी स्वतः इतके ब्रिलियंट आहेत आणि त्यांनी इतक्या गोष्टींना ते स्वतः IIT मधनं कानपूर मधनं IIT झालेले आहेत आणि त्यांनी स्वतःला म्हणजे ते मँगलोरमध्ये आता अध्यक्ष आहेत या मंदिराचे. आणि त्याच्या पुढे जाऊनही मी थोडी माहिती अजून देणारच आहे. परंतु खूप सुंदर प्रकारे हा अगदी प्रत्येकाचं योगदान इतकं सुंदर आहे या उपक्रमामध्ये की प्रत्येक जणाने की त्या संदर्भातच आज मी तुमच्याशी पहिले 10 मिनिटं बोलणार आहे की जसं काल भक्ती योगामध्ये तुम्हाला माताजींनी सांगितल्याच असतील सगळ्या गोष्टी. आणि थोडीशी जसं मी उजळणी जाता जाता 11व्या अध्यायावरून 12व्या अध्यायावर येणारच आहे की जसं विश्वरूप दाखवल्यानंतर अर्जुनाला वाटलं की आता तो भयभीत झाला आणि त्याला हे सामान्य असं सुंदर असं मनमोहक हे मनुष्य रूप जेव्हा दाखवतो भगवंत दाखवतात तेव्हा त्याच्या मनाला कुठेतरी धीर येतो आणि तो धीर आल्यानंतर त्याचं मन शांत झालेलं दाखवलं आहे. आणि मग म्हणूनच भगवंतांनी सांगितलं की माझं हे दिव्य दुर्मिळ रूप जे आहे हे बघायला देवी देवतांना सुद्धा दुर्मिळ होतं. आणि अशा या रूपाला बघण्यासाठी अत्यंत म्हणजे तुम्ही जेव्हा या भक्ती योगामध्ये भक्तीमध्ये लीन होता तेव्हा मला हे सगळेजण असे प्रिय आहेत. आणि कशा प्रकारे मग तुम्ही या भक्तीच्या मार्गावर येऊ शकता आणि भक्तीच्या मार्गावर जो लीन ज्यांनी परमतत्व जाणलेलं आहे, कारणाचे कारण हे परम भगवंत आहेत हे ज्यांनी जाणलेलं आहे, असे सर्वजण या भक्ती मार्गावर लीन होऊन स्वतः मग ते समाधी टप्पा गाठून त्या गोष्टीला जाणू शकतात. आणि मग अशा या भक्ती योगा की 12व्या अध्यायामध्ये तुम्ही सगळ्या जणांनी बघितलं असेल का की अनेक कथा पण माताजींनी सांगितल्या असेल. आणि कशा प्रकारे तुम्ही ही भक्ती करू शकता, कुठल्या भाव रूपाने तुम्ही ही भक्ती करू शकता. मग तो अनन्य भाव असावा, ती साधना भक्ती असावी किंवा ती निष्काम कर्म भक्ती असावी. आणि मग कशा प्रकारे तुम्ही या मार्गावरून जाऊ शकता. भगवंतांनी तुम्हाला ऑप्शन्स दिलेत हो. भगवंतांना जसं आहे तसं भगवंत तुम्हाला ऍक्सेप्ट करतायत. फक्त तुम्ही तुमची इच्छा दर्शवा आणि तुम्ही मनातली जी इच्छा आहे स्वतःला भक्ती मार्गावर आणण्यासाठी तुम्ही ती इच्छा मनातनं दाखवा की भगवंतांनी तुम्हाला खूप ऑप्शन्स दिलेत. आणि काही नको हो भगवंतांना. पत्रम पुष्पम फलम तोयम. भगवंत काहीही मागत नाहीयेत. तुम्ही पूजा सुद्धा भगवंतांची फार कठीण नाहीये. मग दिवसातून 15 मिनिटं पण कठीण आहेत का हो भगवंतांचं. की ज्यांनी ह्या सृष्टींची निर्मिती केली त्याचं नाव घेणं आणि एक कृतज्ञता दाखवण्यासाठी की भगवंतांच्या नामस्मरणात स्वतःला लीन होणं, मला नाही वाटत हे नक्कीच कठीण आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी हे सगळे ऑप्शन्स आपल्याला की तुम्ही नाही करू शकत आहे ना, तुम्ही नाही ही भक्ती करू शकत आहात. तुम्ही वेगवेगळ्या साधना, तुम्ही वेगवेगळ्या नियमांचं पालन करा. तुम्ही अगदी भक्तीचा तुम्ही स्वतःला नामस्मरण नाही करू शकत आहात, तर तुम्ही स्वतःला त्यांचे जे काही नियम आहेत त्याच्यात बद्ध करून घ्या. आणि तेही जमत नसेल तर तुम्ही जे कर्म करताय ते तुम्ही मला अर्पण करा. अशा प्रकारे निष्काम कर्म. मग या सर्वांमधून जो मार्ग जातोय तो सगळा मार्ग भक्तीकडे जातोय. आणि मग तुम्ही भक्ती मार्ग कशा प्रकारे स्वीकारताय. मग त्या भक्तीला मग भगवंत म्हणतात तुम्ही सगळं करा, तुमचं कर्म करा, त्याची फळं उपभोगा, पण जे आहे ते तुम्ही सेवेमध्ये करा, भगवंतांच्या सेवेमध्ये करा. मग तुम्ही गोष्टी ऐकल्याच असतील कितीतरी त्याच्यामध्ये की हरिदास ठाकूर जे शुद्ध भक्त बघा काय घडलं होतं त्यांच्या घरी. चैतन्य महाप्रभू आलेले होते आणि मुलाचं निधन होऊन सुद्धा त्यांनी महाप्रभूंना ते कळू दिलेलं नव्हतं. पण जेव्हा भगवंतांना प्रत्यक्ष महाप्रभूंना चव लागत नव्हती भक्तीची तेव्हा त्यांनी ओळखलं. पण किती दृढ भक्ती होती हरदास ठाकूरांची की ते म्हणाले माझ्या घरी अशुभ होऊ शकत नाही.
की तुम्ही प्रत्यक्ष माझ्या घरी आलेले आहात, माझ्या घरी कुठलीही अशुभ गोष्ट घडणं शक्यच नाही. आणि तो मुलगा जिवंत झालेला आहे हो. अशा प्रकारे तो मुलाच विचारतो, की "का तुम्ही सगळेजण रडताय? म्हणजे कुठली अशुभ गोष्ट घडूच शकत नाही." अशा या दृढ भक्तीला काय म्हणावं, की जे भक्तीमध्ये पूर्णपणे लीन झालेत, की ज्यांना भगवंतांशिवाय दुसरं काहीही दिसत नाहीये. जसं मी तुम्हाला सांगितलं, की यांनी जे 3,00,000 वेळा नामस्मरण केलं आणि अशा प्रकारे कितीही त्यांना कुठल्याही प्रकारची विघ्न आणली, तरी ते ढळले नाहीत. स्वतःच्या नामावरून, स्वतःच्या नामस्मरणाच्या कुठल्याही त्या मार्गावरून ते ढळलेले नाहीयेत. तीच गोष्ट जशी सती मातेची सांगितली, की चित्रकेतू राजाची, की चित्रकेतू राजा चाललेले होते. त्यांनी वेगळ्या अर्थाने जरी स्मितहास्य केलं शिवांकडे बघून, तरी सती मातेने त्यांना शाप दिलेला आहे, की ती त्यांच्या मांडीवर बसली म्हणून ते हसले. परंतु चित्रकेतू इतके दृढ होते, की त्यांनी तो अपमान म्हणून नाही, तर त्यांनी तो शापही चांगलेपणाने स्वीकारला. अशा या तुम्हाला गोष्टी सांगितल्या का काल? अन्वया माताजींनी मला वाटतं गोष्टी या सांगितल्या असतील ना? हरे कृष्ण. मला कळेल का? या नाही सांगितले मॅडम. आता तुम्ही बोलले ते ठाकूर महाराजांची मी सांगितली. चित्रकेतूची बोलली ती नाही का सांगितली नाही, माताजी? नाही. हरिदास ठाकूरांची सांगितली, चैतन्य महाप्रभू आले होते ती, हो, बहुतेक ती सांगितली. की त्यांच्या मुलाचं निधन झालेलं असतं. नाही, दुसरी सांगितली. आणि मग ती सांगितली असेल ज्यांनी डोळे फोडून घेतले. हो, ते हो. ती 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 सांगितली, ती सांगितली. बिल्वमंगल हो, हो. ठाकूरांची सांगितली असेल. हो, बरोबर, हो. बरोबर. ती तर त्या या ठाकूरांची सांगितली. हां, बिल्वमंगल ठाकूरांची सांगितली असेल. तर ह्या सगळ्या दृढ भक्तीच्याच कथा आहेत, की जसं मी आता म्हटलं, की प्रत्यक्ष शिव हे नामस्मरण आणि ही भगवंतांच्या कथा सांगत असतात, भागवतम सांगत असतात आणि सती माता तुम्हाला त्या स्लाईडमध्ये दिसलं असेल, आता मी 12व्या स्लाईडचं उघडलं नाहीये. पण सती माता त्यांच्या मांडीवर बसलेली असते सती पार्वती आणि ही दृश्य बघून जेव्हा चाललेले असतात याच्यातनं लोकांमधनं त्याच, की चित्रकेतू राजा चाललेले असतात आणि ते भगवंतांचं कथा सांगताना ऐकतात तिथे आणि ते तिथे थांबून राहतात आणि शिव इतकं सुंदर प्रकारे वर्णन करतायत, भगवंतांची स्तुती करतायत, ती ऐकण्यासाठी चित्रकेतू राजा तिथे थांबतात आणि ते भगवंतांकडे बघून खूप स्मित हास्य करतात. परंतु ते स्मित हास्य केल्यावर शिवांना माहिती असतं, प्रभू सदानंदांना माहिती असतं, की त्यांनी का केलं आहे स्मित हास्य, की त्यांना ते भगवंतांची स्तुती ऐकण्यामध्ये खूप छान वाटत होतं. पण सती मातेने ते चुकीच्या अर्थाने घेतलं, की मी मांडीवर बसली आहे म्हणून माझा अपमान केलेला आहे आणि मला खूप कुचेष्टेने हसलेलं आहे. परंतु चित्रकेतू हा जसं भगवंतांनी सांगितलंय अध्यायामध्ये 12 की जो आनंदामध्ये पण आणि दुःखामध्ये पण दृढ आहे. सुखामध्ये आणि दुःखामध्ये दोन्हीमध्ये जो समतोल राखलेला आहे आणि जो स्टेबल आहे, तसे या चित्रकेतू राजाने कुठल्याही चुकीच्या अर्थाने घेतलं नाही ते आणि त्यांनी त्या शापाला सुद्धा ऍक्सेप्ट केलेलं आहे. अशा प्रकारे जे दृढ आहेत या भक्तीमध्ये आणि त्यांनी स्वतःचं स्थैर्य की जसं प्रल्हाद महाराजांचं सांगितलं की कितीही मरणाच्या यातनातनं जावं लागलेलं आहे, तरी हे स्थिरपणा आणि स्थिरचल मुनी जे की स्थैर्य मुनी की ज्यांना आपल्या याच्यावरनं ढळत नाहीत ते भक्तीवरून आणि कितीही काही होऊ दे, जगाचं इकडे का तिकडे होऊ दे, मला कितीही दुःखांना सामोरं जाऊ दे, परंतु मी माझा भगवंतांवरचा विश्वास खचू देणार नाही आणि मी माझ्या भक्तीमध्ये तसूभरही कमतरता आणणार नाही. आणि इतका तो दृढ विश्वास. आणि मग ही भक्ती आणि म्हणून भगवंत म्हणतायत तुम्ही कुठल्याही प्रकारे करा हो ती भक्ती, की तुम्ही निष्काम कर्म करून. आणि म्हणून आज मी तुम्हाला काही तुमच्या आपल्या ग्रुपवर मी शेअर केलेलं आहे जे प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूंनी एक पत्र लिहिलेलं आहे सगळ्या भक्तांसाठी, की त्यांना खूप आनंद होतोय ह्या उपक्रमामध्ये जे लाखोनी लोक हे होत आहेत, की लाखोनी रजिस्टर करतात. पण फक्त अनफॉर्च्युनेटली एवढंच वाटतं, की जसं मी तुम्हाला 4थ्या अध्यायात 5व्या अध्यायामध्ये दाखवले, की खूप दुर्मिळ लोक की ज्याच्यात तुमच्या सगळ्यांची गणती केली जाते. आणि मग खरोखर की असा दुर्लभ योग देणारे, की तुम्ही हे सगळे दुर्मिळ आणि तुम्ही हे सगळे या 18व्या अध्यायापर्यंत पोहोचताय आणि हे खरोखर आपल्यासाठी खूप एक चांगली गोष्ट घडतीये आणि खूप आपण सगळे भाग्यवान आहोत, की आपल्याला या भगवद्गीतेचं अध्ययन मी तुम्हाला घरामध्ये बसून आणि तुम्ही घरामध्ये बसून सुंदरपणे हे ऐकू शकताय आणि माताजी याचा आनंद हो बोला. हरे कृष्ण. सॉरी सॉरी मी मध्ये बोलली. माताजी हिंदी आणि मराठीमध्ये साहित्य उपलब्ध झालं तर मला जास्त सोयीचं होईल. काही ते इंग्लिश मध्ये येतं ना,
मी वाचते पण मला समजते पण एवढं नाही डिटेल व्यवस्थित होत. बरं माताजी, पीडीएफ म्हणताय का तुम्ही जे हो, तुमचं? हो हे माताजी. ज्या माझ्या स्लाइड्स आहेत ना, त्या बऱ्याचशा मराठीत आहेत. पण आपला प्रयत्न चालू आहे. याच्यावर अजून आम्ही काम करतोय आणि हिंदीमध्ये तुम्हाला नक्की मिळेल. मी प्रयत्न करेन की हिंदीमध्ये शेअर करायचा. जे काही इंग्लिशमध्ये करते मी तुम्हाला हिंदीमध्ये पण शेअर करायचा प्रयत्न करेन. धन्यवाद माताजी. मला हां, खूप नक्की, बरं नक्की. अगदी प्रयत्न हाच आहे की तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त किती पोहोचता हां, येईल आणि मला जास्त तुमच्यापर्यंत जाणून घ्यायचं आहे, पण मला ते लँग्वेजमुळे थोडं बॅरियर नाही, होतं. हरकत नाही माताजी. तुम्ही हं. हे सांगितलंत खूप चांगलं केलं आणि तुमचा हा बॅरियर भगवंत आहेत. कृष्ण आपल्याकडे म्हणजे कृष्णाने इतकं सामर्थ्य सगळ्यांना देऊ करतोय भगवंत, की ज्याचा खरोखर प्रत्येकाच्या पदरात असं घेऊन ज्यांनी घ्यावं, की तुम्हाला जे काही मार्ग दाखवायला आहेत ते. आणि आम्ही नक्की प्रयत्न करू, की इस्कॉनचे सगळे व्हॉलंटियर्स मिळून आमचा तोच प्रयत्न असतो, की जास्तीत जास्त कृष्ण भावना लोकांपर्यंत पोहोचवणं. म्हणून हा जो भाषेचा त्याच्यासाठी आता तुम्हाला आनंद वाटेल मला सांगायला, की आता 12वी भाषा आपण इंट्रोड्यूस केली कोकणी भाषा. कोकणी वाह! भाषा इस्कॉनने इंट्रोड्यूस केली, की प्रत्येकाला त्याच्या कारण मी खरंच सांगते, की मी स्वतः सुद्धा इंग्लिशमधनं, हिंदीमधनं शिकतीये पुढचे इंग्लिशमधनं पण जी ही जवळीक मी तुमच्याशी साधतीये ना, ही फक्त मी तुमच्याशी मराठीतनं साधू शकते. कारण की अगदी. माझं जे प्रभुत्व आहे मराठीवरचं आणि माझं जे काही मी अ, जे काही भगवंतांच्या कृपेने जे मराठीमधून तुमच्याशी संवाद साधू शकते, त्याला तोडच नाहीये. आणि ती जी जवळीक आहे ती खरोखर म्हणून ती साधण्याचा प्रत्येक भाषेसाठी प्रयत्न केला जातो, की ज्याला त्याला आपल्या भाषेमध्ये जो कम्फर्टपणा आहे, कम्फर्टेबल ज्याला वाटतं, की जो मोकळेपणा वाटतो तो इतर भाषेमध्ये वाटणं कठीण असतं. आणि म्हणून नक्की माताजी हे तुमचं ध्यानात लक्षात ठेवून मी हिंदीमध्ये बऱ्याच गोष्टी शेअर करीन. त्या मराठीत धन्यवाद. अवेलेबल नाहीये, त्या मी हिंदीमध्ये नक्की शेअर. तर धन्यवाद मला पुढे माताजी. जाऊन असं सांगायचं की इंग्लिशमध्ये ते लेटर केले ते मी हिंदीमध्ये पण शेअर करीन आणि जे काही तुम्हाला टाकलाय तर तुम्हाला मला सांगायला खूप आनंद वाटेल आणि 12वी अध्यायाच्या अनुसरूनच मी तुम्हाला त्या अनुषंगानेच मी तुमच्याशी 5 मिनिटं अजून बोलणार आहे. आपण हं. 13वे अध्याय नक्की आज पूर्ण करणार आहोत. पण हे पण सांगणं तितकंच महत्वाचं आहे, जे माताजींनी काल कव्हर नाही करू शकलं. मी त्यांना म्हटलेलं तुम्ही फक्त मूळ अध्याय शिकवा सगळ्यांना आणि मग आपण बाकी बोलूया. तर मला तुमच्याशी एवढंच बोलायचंय की सेवा मला या सेवा गोष्टीबद्दल तुमच्याशी बोलायचंय आणि ही सगळी स्वेच्छा आहे हा प्रत्येकाची आणि मग सेवा किंवा जे हे दान करणं डोनेशन ही सगळी तुमच्या स्वेच्छा आहे. मी फक्त तुम्हाला एक माहिती देण्याचं काम करते. कुठल्याही प्रकारचं फोर्स नाहीये, कुठच्याही प्रकारचं बल नाही, की तुम्हाला अगदी हे तुम्हाला ही मोफत सेवा ही कायम उपलब्ध आहे. पण तुम्हाला स्वतःला होऊन जी काही गोष्ट त्यासाठी ह्या ग्रुपवर सगळं शेअर केलं जात आहे. 12व्या अध्यायाच्या अनुषंगाने हे तुम्हाला सांगू इच्छिते, की भगवंतांना तुम्ही जसे आहात तसे भगवंतांनी तुम्हाला स्वीकारलेले आहे आणि तुम्ही या भगवद्गीतेचा जितका जास्तीत जास्त तुम्ही ऍप्लिकेशन म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही जगाल भगवद्गीता तेवढी खूप चांगली आहे. तुम्ही शिका, तुम्ही ज्ञान घ्या, पण तुम्ही ती जगायला शिकाल तेव्हा तुम्हाला खरोखर ते एक वेगळा त्याच्यातनं आनंद आणि त्याच्यातनं एक वेगळं जे समाधान मिळेल त्याला मला वाटतं शब्दच नाही जात नाही. आणि म्हणून ही सेवा जी आहे त्या सेवेबद्दल मी भात थोडंसं गरम सांगणार करून घे आहे. ना तेवढं. हरे कृष्ण प्लीज काळजी घ्या. म्यूट होऊन बोला प्रत्येकाने जे काही घरामध्ये बोलायचंय ते आणि मला प्लीज डिस्टर्ब होऊ देऊ नका. तर मला फक्त सेवेविषयी 1-2 मिनिटं बोलायचंय. या सेवा ज्या आहेत ज्याला प्रत्येकाला मला खूप जणांनी तयारी दाखवलेली आहे. तर आपण हा अध्याय आपले 18 अध्याय संपल्यानंतर मी आपला एक सुंदर असा गोपीजन ग्रुप तयार करणार आहे आणि त्या गोपीजन ग्रुपमध्ये ज्यांना पुढच्या याच्याशी कनेक्ट राहायचं आहे, ज्यांना सेवा देण्याची इच्छा आहे त्या प्रत्येकाने नक्की त्या गोपीजनमध्ये जॉईन व्हायचंय. मी त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये सामावून घेईन आणि ज्यांना सेवा द्यायची आहे, मग ही सेवा आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारे इस्कॉनमध्ये देता येते. जशा प्रकारे मी माझ्या अनुभवातून सांगते, मी स्वतः टेक्निकल पर्सन नाहीये, पण मला इस्कॉननी खूप शिकवलं. मला इतकं शिकायला मिळालंय 2 वर्षामध्ये, की YouTubeचं मी कधी हँडल केलं नव्हतं. मी रजिस्ट्रेशन पार्टमध्ये कधीही काही कितीतरी मी प्रेझेंटेशन्स दिली. मला खरोखर म्हणजे मी एक हाउसमेकर आहे. आता मी होममेकर आहे, म्हणजे एक गृहिणी आहे. मी केलंय याच्या आधी. मी शिक्षण माझं मास्टर्स मी केलेलं आहे आणि शास्त्रीय शास्त्र या विभागामध्ये शिकलेली आहे. पण मी माझ्या विभागाच्या सोडून मी हे जे काही अध्यात्मातनं आणि जे काही टेक्निकल ज्ञान देते मला खरोखर त्याच्यासाठी शब्द अपुरे आहेत. आणि म्हणून ही सेवा ही गोष्ट तुम्ही स्वेच्छेने जी काही व्हॉलेंटरीली सेवा करू शकाल आणि प्रत्येकाची इच्छा असेल त्याप्रमाणे प्रत्येकाने नक्की मला 18व्या अध्यायाच्या शेवटी हे सांगा आणि एक व्हॉलेंटियर फॉर्म मी सगळ्यांना शेअर करणार आहे या पुढच्या 1-2 दिवसामध्ये. प्रत्येकाने तो फॉर्म भरा आणि तुम्हाला जर पुढे अगदी संलग्न राहायचं असेल, पुढच्या तुम्हाला टप्पे शिकायचे आहेत, टप्पा 2, 3, 4 जसं मी सांगितलं, की आपण आता या श्रद्धावानवर आहात, नंतर सेवक म्हणून आहे, त्याच्यानंतर भक्तिशास्त्र म्हणून आहे. या सगळ्या वेगवेगळ्या टप्प्यांवर तुम्हाला शिकायला नक्की मिळेल. ही सगळी इस्कॉनची मोफत सेवा आहे.
कुणाला एक नया पैसा सुद्धा यासाठी द्यावा लागत नाही. परंतु आपण एक कृतज्ञता म्हणून आणि ज्याला इच्छा असेल, की तुम्ही जेव्हा काही पुस्तकं घेता, ती एक सेवा होते, की तुम्ही हे सगळं इस्कॉनला जाता आणि आपल्याला मला सांगायला खूप आनंद वाटेल ज्याचं मी ग्रुपवर शेअर केलेलं आहे, की नामनिष्ठ प्रभूजी एक सुंदर मंदिर बांधतायत मंगलोरमध्ये आणि ज्याची त्यांची खूप प्रामाणिक इच्छा आहे, की एक युनिव्हर्सिटी तयार करून प्रत्येकाला, प्रत्येक तळागाळातल्या लोकांना कृष्ण भावनेने या सगळ्या भगवद्गीतेचा ज्ञान मिळावं यासाठी ते युनिव्हर्सिटी स्थापन करतायत आणि या देवळाच्या माध्यमाने ते अनेक आध्यात्मिक असे अध्ययन वर्ग सुरू करणार आहेत, की ज्याच्यामध्ये सगळ्या विभागातल्या, सगळ्या भाषांमधल्या वेगवेगळ्या तिथे ते राहण्याच्या सोयीपासून ते सगळी अगदी सुंदर असं एक मंदिर बांधलं जातंय आणि ज्याची ऑलरेडी भूमिपूजन झालेलं आहे आणि जे मंदिर खूप थोड्या कालावधीमध्ये तयार होणार आहे मंगलोर या विभागामध्ये आणि त्याची मी व्हिडिओ प्रत्येकाबरोबर शेअर केलेली आहे. तर प्रत्येकाला जी काही खारीच्या वाट्याप्रमाणे इच्छा असेल त्याप्रमाणे नक्की करावी. जमलं तर करा, नाही जमलं तर करू नका. कुणालाही फोर्स नाहीये, कुणालाही त्याच्यासाठी अजिबात तुम्ही शिकताय म्हणून तुम्हाला हे दिलंच पाहिजे असं नाही. तुम्ही एक सेवाभावाने करू इच्छिता तर तुम्ही एक डोनेशन हा भाग आणि सेवा हा भाग हे 2 भाग मला खरोखर की जे परमेश्वरांनी 12व्या अध्यायामध्ये तुम्हाला ऑप्शन्स दिलेत, की तुम्ही हे नका करू, ते करा, ते नका करू, ते करा. तुम्ही भक्तिभाव तर कराच स्वतःच्या मनात, पण तुम्ही सेवा रूपाने सुद्धा भगवंतांच्या चरणी तुमची सेवा अर्पण करू शकता आणि तुमचं नामस्मरण तुम्ही करत राहा आणि या सेवेद्वारे आपण नक्की संलग्न राहू आणि त्याप्रमाणे तुम्ही मला तुमचे फॉर्म्स भरून नावं दिलीत तर तुम्ही सेवा करू शकता आणि डोनेशन्स बद्दल पण मी तुम्हाला ह्याच्यावर माहिती टाकलेली आहे. तर मला खरोखर एक विनंती करावीशी वाटते, की प्रत्येकाने आपल्या खारीचा वाटा नक्की उचलावा आणि आपल्या प्रकारे आपल्या स्वतःच्या इच्छेने जी असेल ती नक्की मदत करावी. आणि असे सगळ्या प्रकारे मी तुम्हाला सेवेचा तुम्हाला जर काही त्याच्यामध्ये या गोष्टी रूपामध्ये सांगायचा प्रयत्न केला, की शुद्ध भक्ती कशी असावी आणि आपण या भक्ती मार्गाच्या या 12व्या अध्यायाला इथे आपण भक्ती योगावर थोडंसं थांबलेलो आहोत. जसं मी म्हटलं, की कर्मयोग शिकलो पहिले 6 अध्याय, तसं 7 ते 12 आपण भक्ती योग शिकलेलो आहोत आणि आता भक्ती योगाचा टप्पा संपवून आपण ज्ञान योगाकडे वाटचाल करत आहोत. आणि मग हे ज्ञान का घ्यायचं आहे? कारण भक्तीशिवाय कर्मयोग आणि ज्ञानयोग पूर्ण नाहीयेत. ज्ञानयोग हे कर्मयोग आणि भक्ती योगाशिवाय पूर्ण नाहीयेत. अशा प्रकारे हे सगळे एकमेकांशी कनेक्टेड आहेत. जरी हे 3 अध्याय वेगवेगळे 3 टप्पे असले, तरी जसं सँडविच प्रमाणे सगळे भक्ती योगामध्ये संलग्न झालेले आहेत. भक्ती योगामध्ये ते सगळे मिळतायत आणि सगळ्याचा हा मिलन आणि संगम होतोय आणि या भक्ती योगानेच आपण त्याच मार्फत हे भक्ती योग घेण्यासाठी काय ज्ञान आवश्यक आहे, ते आपण आज या 13व्या अध्यायामध्ये शिकणार आहोत. तर थोडीशी माहिती सांगून मी पुढे जाते. मी तुमचा वेळ घेतला त्याच्यासाठी, पण मला वाटतं ते पण तितकंच महत्त्वाचं होतं आणि तेवढी मला सांगण्याची खूप आणि ते मी ग्रुपवर पण शेअर केले. जसं माताजींनी त्यांची अडचण सांगितली, की मी ते हिंदीमध्ये पण नक्की ते पूर्ण लेटर शेअर करायचा प्रयत्न करेन आणि जी काही माहिती आहे, ती हिंदीमध्ये पण मी तुमच्याशी जी मराठीमध्ये आहे, ती मध्येच करीन मी. पहिला प्रेफरन्स फुल मराठीत. पण ज्या काही गोष्टी आपल्याकडे अवेलेबल नाहीयेत, त्या मी नक्की स्वतः ट्रान्सलेट करून पण माझा प्रयत्न असतो, की मी प्रयत्न करते, की मला जेव्हा वेळ मिळेल, तेव्हा मी हिंदी, इंग्लिशमध्ये न जाता ते आम्ही ट्रान्सलेट करून मग मी तुमच्यापर्यंत पोहोचवतेय. कारण मी जाणू शकते, की ज्यांनी मराठी घेतलंय त्यांना नक्की इच्छा असेल, की आपण मराठीतनंच संवाद साधूया. एवढं संपून मी आता पुढच्या अध्ययनाला सुरुवात करतेय आणि धन्यवाद माझ्या या गोष्टी ऐकून घेतल्याबद्दल आणि नक्की प्रत्येकाने प्रत्येकाचा विचार करून त्या दृष्टीने वाटचाल करावी आणि सेवा भागामध्ये पण तुम्ही मला नक्की नावं द्या, व्हॉलंटियर्स फॉर्म भरा आणि आपण सगळे खूप मजा येईल तुमच्या बरोबर अध्ययन वर्ग करायला. तर मला खूप खूप सुंदर तुम्ही सगळे डिवोटीज आहात आणि मला खूप आनंद मिळतोय तुम्हाला शिकवायला आणि तो आनंदाला खरोखर शब्द अपुरे आहे. त्याच प्रकारे पुढे जाऊन सेवा करायला आणि तुम्ही पुढचं ज्ञान घ्यावं ही पण अगदी प्रामाणिक इच्छा आहे. तर तुम्ही सगळ्यांनी आपण कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही स्वतः मग नावं द्या आणि मी आपण एक छानपैकी ग्रुप तयार करूया. अशा प्रकारे मी पुढच्या अध्ययन वर्गाला सुरुवात करतेय, की ज्यामध्ये आपण सगळ्या पुढे योगांच्या प्रवासामध्ये पुढे चाललेलो आहोत आणि या योगाचं आज नाव आहे क्षेत्रज्ञ विभाग योग. असा हा 13वा अध्याय खूप सुंदर आणि महत्वाचा अध्याय आहे, की ज्ञान कसं मिळतंय, भगवंत कसं ज्ञान देऊ इच्छित आहे, की तुम्हाला कळलंय 2ऱ्या अध्यायापासून भगवंतांनी सुरुवात केलेलीच आहे. सांख्य योग, बुद्धी योग, अष्टांग योग आपण ऐकलाय 4थ्या अध्यायामध्ये, 6व्या अध्यायामध्ये सॉरी. आणि मग आपण संन्यास योग, कर्मयोग हे सगळे 4थ्या अध्यायामध्ये ज्ञान घेतलेलं आहे त्याच्याबद्दल, की कर्म कसं करावं आणि संन्यासाबरोबर कसं करावं, की त्याचा फळाची अपेक्षा न करता, की सकाम कर्म करणं हे वेगळं
की मग तुम्ही ते चांगल्या मार्गाने करताय. कर्म हे तुमचं आपलं कर्म करताय. पण निष्काम कर्म की तुम्हाला फळाची अपेक्षा नाहीये आणि मग हे निष्काम कर्म कुठेतरी तुम्हाला अकर्माकडे नेतंय, की जे भक्तीच्या मग तुम्ही कृष्ण भावनेने सगळं काम करताय. सगळं कर्म तुमचं कृष्ण भावनेने जे कर्म करताय ते कृष्णाला अर्पण करताय. अशा प्रकारे या अकर्माच्या वाटचालीकडे जाण्यासाठी भगवंत आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने ज्ञान देतायत आणि अर्जुन अर्जुन कितीही वेळा प्रश्न विचारतोय, तरी गुरु थकत नाहीये आणि कृष्ण म्हणत नाहीयेत, "बास आता, मी किती वेळा तुला तेच तेच सांगू रे. मी या अध्यायात तेच सांगितलं, त्या अध्यायात नाही." खूप उत्तम गुरु आहेत ते अर्जुनाचे. अर्जुनाला पडलेला प्रत्येक प्रश्नाच्या शंकेचं ते निरसन करतायत, प्रश्नाचं उत्तर देतायत. मग ते त्याला पडलेला प्रश्न परत-परत का असेना, तसं जसं 8व्या अध्यायामध्ये त्याला अनेक प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिली आणि मग अधियज्ञ काय आहे आणि दैव काय आहे, या सगळ्या गोष्टींची जशी आपण माहिती घेतली, तसं आताही कृष्णाला अर्जुनाला प्रश्न पडलेत, की पुरुष म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय, असे वेगवेगळे प्रश्न या अध्यायाच्या सुरुवातीला अर्जुनाला पडलेले आहेत. पण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भगवंतांनी फार सुंदरपणे मांडलेलं आहे आणि हा अध्याय खूप सुंदर आणि शिकण्यासारखा अत्यंत इम्पॉर्टंट असा, की निसर्ग, आनंद देणारा आणि चेतना, की मग हे क्षेत्र काय आहे? आणि म्हणून थोडंसं पुढे जाण्याच्या आधी मी बोलणार आहे तुमच्याशी, की कशाप्रकारे आपण या ज्ञानयोगावर जावं. जसं मी तुम्हाला म्हटलं, की भक्ती योग 6 ते 12, 7 ते 12 आपण भक्ती योग केले आणि भक्तीच्या मार्गावर भगवंतांनी वेगवेगळे मार्ग सांगितले आणि जसं विश्वरूप दर्शन दाखवून भगवंतांनी दाखवलं, की कसं त्यांचं जे रौद्र रूप आहे, की ते रौद्र रूपाची कोणीही पूजा, मग ती आसुरी वृत्तीच, कारण भगवंतांचं जे काही आहे ते खूप भयंकर असं रूप आहे. जरी ते त्यांनी म्हणून अर्जुनाला सांगतायत, की या सगळ्यांना मारलेले तू फक्त एक निमित्त मात्र आहेस त्याचा. आणि म्हणून पुढे जाऊन भक्तीचा कसा, की तू भक्तीच्या मार्गावरती कसं यावंस आणि माझं मनुष्य रूप जसं तुला धीरता देतंय आणि माझं परमात्मा हे 4 भुजा असलेलं रूप वैकुंठामध्ये आहेच. परंतु माझं पुढे जाऊन गोलोकामध्ये जे मी सगळ्यांबरोबर अगदी सुंदर मनमोकळेपणाने वावरतो आहे, मग भगवंतांबरोबर खेळतायत, भगवंत सेवा करतायत, भगवंतांबरोबर त्यांचे मित्रमंडळी आणि सगळे गोप कसे छान प्रकारे वावरतायत. अशा या गोलोकामध्ये मग मी मनुष्य रूपामध्ये कसा भगवान हे माझं जे रूप आहे आणि हे दुर्मिळ रूप असं बघण्यासाठी देव-देविता सुद्धा, की जसं देवकीच्या गर्भामध्ये भगवंत असताना सुद्धा देव-देव एवढं सगळी रूम बंद असताना सगळे देवता अगदी आलेले आहेत, की कृष्णांचा जन्म होणार आहे आता. आणि अशा या कृष्णांना बघण्यासाठी दुर्मिळ रूप त्यांचं बघण्यासाठी, की परमेश्वराला सांगितलं स्वतः वासुदेवांनी त्यांना बघितलेलं आहे परमात्म्याच्या रूपामध्ये, की परमात्म्याचं रूप पण तुम्ही आमच्या पोटी, देवकीच्या पोटी ते तुम्ही आम्हाला असे दिसता आहात. पण देवकी मातेने विनंती केल्यानंतर त्या मातेच्या विनंतीला सुद्धा भगवंतांनी मान दिलेला आहे हो. आणि त्या मातेच्या पोटी त्यांनी सुंदर असं बालकाचं रूप घेऊन जन्म घेतलेला आहे. तर असे भगवंत आपल्याला ज्ञान देत आहेत, की क्षेत्र म्हणजे काय? आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय? मग हे ज्ञान का आवश्यक आहे हो? की भक्ती मार्गावर तर आपण चाललोय. आपल्याला सांगितलंय भगवंतांनी वेगवेगळ्या प्रकारे सांगितलं, की तुम्ही निष्काम कर्मयोग करून कशाप्रकारे तुम्ही अकर्माकडे जाऊ शकता आणि मला कोण प्रिय आहे. मग चतुश्लोकी गीतेमध्ये भगवंतांनी प्रत्यक्ष सांगितलेले आणि प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांच्या विभूती दाखवून सांगितले, मी कुठे आहे आणि तू कला कशाप्रकारे कुठे बघू शकतोस आणि मग आपल्या सुंदर अशा संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन या गोष्टींमार्फत आपण सुंदरपणे भगवंतांशी कसे जोडले जातोय आणि कशा प्रकारे संबंध प्रस्थापित करतोय, की ज्याच्यामध्ये आपण अगदी कृष्ण प्रेमामध्ये न्हाऊन निघणार आहोत. आणि मग जे हे 9 टप्पे आहेत, की श्रद्धा आहे आणि मग वेगवेगळ्या प्रकारे कसं तुम्ही संग घेऊन आणि मग तुम्ही श्रद्धेला कसं दृढ करू शकता आणि मग अखेर ज्याचा टप्पा आहे कृष्ण प्रेम आणि त्या प्रेम कृष्ण भक्तीमध्ये कसं स्वतःला विलीन करू शकता आणि अशा या टप्प्यांद्वारे आपण नवविध भक्ती करू शकतो. आणि मग त्या भक्तीच्या नवविध भक्तीच्या सांगितल्या आहेत गोष्टी, की ज्या कीर्तनम, श्रवणम, स्मरणम, अर्चनम, पूजनम, वंदनम आणि मग पाद्यपूजनम आणि आत्मनिवेदनम, साख्यम, दास्यम अशा या 9 भक्तीच्या नवविध सेवा आहेत, की ज्याच्या मार्फत तुम्ही भगवंतांना अगदी पत्रम, पुष्पम, फलम, तोयम हे अर्पण करून सुद्धा भगवंतांचं नामस्मरण करू शकता आणि नामस्मरणाशिवाय दुसरा कुठलाही यज्ञ नाही. या कलियुगामध्ये फक्त नामस्मरण हा यज्ञ आहे. जसं आपण बघितलं सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. सत्ययुगामध्ये ध्यान करणं शक्य होतं. लोकं लाखो वर्ष जगायचे. ज्या त्रेतायुगामध्ये
भक्तांनी सगळ्यांनी यज्ञ याग केले भगवंतांचे, जे यज्ञ हेच तेव्हा होते भगवंतांना अर्पण करण्यासाठी. आणि त्याच प्रकारे द्वापार युगामध्ये मंदिरांमध्ये जाऊन पूजा अर्चा केल्या जायच्या. तशा या कलियुगामध्ये प्रभू चैतन्य महाप्रभूंनी हा मंत्र आणलेला आहे, कृष्णाचा महामंत्र आणलेला आहे. आणि या कलियुगामध्ये असं वरदान दिलेलं आहे, आणि नामस्मरणाचा यज्ञ करा. दुसरा तिसरा कुठलाही नाही. तुम्हाला खूप काही आहुती द्यायच्या नाहीये, खूप काही विकत आणून पैसा अडका काही खर्च करू नका. तुम्ही तुमचं वेळ द्या, अमूल्य वेळ देऊन. मग ते सुद्धा भगवंत म्हणत नाही की अगदी 10-10 तास तुम्ही मंदिरात बसा जाऊन, नाही हो. तुम्ही 15 मिनिटं भगवंतांचं ध्यान पूर्णपणे विलीन होऊन करा. आणि अगदी सुंदरपणे अशा या नामस्मरणाच्या यज्ञाला भगवंतांनी प्रत्येक अध्यायातनं आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मग हे ज्ञानयोग घेताना आपल्याला तुम्हाला दिसेल की आपण हे सगळं करतोय, आपण 10 पावलं पुढे जातोय, 15 पावलं पुढे जाते, पण कुठेतरी आपल्याला मागे खेचतंय हो काहीतरी. कुठेतरी आपण 5 पावलं पुन्हा मागे येतोय. का हो? कोणी मला सांगेल याचं कारण? आपण करतोय, आपल्याला पाहिजे आहे, आपण सगळं चांगल्या गोष्टी सत्कर्माकडे सगळं वळायचा प्रयत्न करतोय, पण का आपण पुढे मागे फिरतोय हो? का आपण 5 पावलं पुन्हा मागे येतोय? काय कारण कारण असेल याचं? आपण अजून प्रपंचात अडकलेलो आहोत. आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण झालेल्या नाहीयेत. अगदी बरोबर आणि माताजी. आणि माताजी त्यामुळे इंद्रिय तृप्ती करून आपण इंद्रिय तृप्ती करतोय. बरोबर माताजी? आसक्तीतून सुटलो नाहीयेत अजून. अगदी अगदी बरोबर. खूप छान माताजी, खूप छान श्रद्धा प्रयत्न. कमी हरे पडते कृष्ण. का माताजी? श्रद्धा कमी पडते का? नाही माताजी, श्रद्धा कमी नाही पडत आहे. कसं आहे ना, आपण भौतिक जगात आहोत सगळे माताजी आता. हा. आणि या भौतिक बंधन म्हणूनच भगवंत सांगतायत या भौतिक बंधनाने आपल्याला बांधून ठेवलेलं आहे. पण आपण आता आहोत, वेळ नाही झालेली आहे. चुकीच्या मार्गाने आपण कुठलंही चुकीचं म्हणून विकर्म तर कोणी करत नाहीये ना, एवढं लक्षात द्या. मग अगदी आपण अकर्म नाही अजून करत आहोत, अकर्माकडे वाटचाल करतोय. आणि मग भगवंतांचं नामस्मरण करा. जे काही करताय म्हणून नैवेद्याला महत्व आहे, की तुम्ही खाताय खा तुम्ही, पण तुम्ही भगवंताला अर्पण करून खा. बघा तुम्हाला त्याच्यामध्ये, मला सांगा तुम्ही तुमचाच अनुभव, की मला सांगा तुम्ही, आपण काही जेव्हा बनवतो आणि भगवंताला अर्पण करून आपण ते खातो, मला सांगा त्याचा स्वाद. तुम्ही खरंच उत्तर द्या मला, की त्याचा स्वाद तुम्हाला काय लागतो? साधं वरण भात असेल तो, पण तुम्हाला वाटतो त्याच्यामध्ये फरक? फरक जाणवतो आणि तो प्रसादच असतो. खूप अगदी छान बरोबर वाटतं आणि माताजी. सगळं वाटून खाल्लं जातं. बघा, साधा शिरा आणि प्रसादाचा शिरा खूप फरक पडतो. खूप आणि फरक आईच्या पडतो. हातचा शिरा अजून फरक पडतो. अगदी बरोबर माताजी. ते तर प्रश्नच नाही हो. म्हणजे त्याला तर काही तोड नाहीये. तसं भगवंतांचं आहे. म्हणून तर भगवंत सांगतात ना, की आई-वडील आहेच, पण तसं भगवंत सखा आहेत दुसरे दुय्यम. म्हणून भगवंतांना ही नैवेद्य अर्पण करतो आपण, की या नैवेद्याचं इतकं सुंदर महत्व आहे. आणि म्हणून आपण चुकत नाही आहोत कुठे माताजी. आपण कमी पडतोय ते कुठे, की आपण हे इंद्रिय तृप्ती आणि आपण या भोगांतून मला हे हवंय, मग माझ्याकडे 10 साड्या कपाटात आहेत, पण उद्या हे लग्न आहे हो, मला अजून एक साडी पाहिजे. मग का हो तो मोह? मग तिथे कुठेतरी जर तुम्ही स्वतःला बघा, तुम्ही बदलायचा प्रयत्न करा. मी हेही म्हणत नाही, चला ते सुद्धा तुम्हाला तुमच्या भगवंतांच्या कृपेने काही मिळत असेल, तुम्ही नक्की ते घ्या. पण तुमच्या मनातल्या भावना, ती जी भावना आहे ना, ती खूप महत्वाची आहे. आणि बघा तुम्ही, म्हणजे मी माझ्या प्रचितीवरनं सांगते, की आपण खूप महान नाही हो कोणी. आपण खूप खूप क्षुल्लक, म्हणजे आपण हे सामान्य माणसं शिकतोय सगळं. भगवंत पण तरीही आपल्याला सांगतायत, आम्ही आहोत आणि मी आहे म्हणून तुम्ही तुमचं काम करा. भगवंत आपल्याला म्हणत नाहीये, की तुम्ही तुमचं सगळं सोडून संन्यास घ्या आणि हिमालयात बसा जाऊन आणि तुम्ही मगच माझे भक्त व्हाल. नाही, भगवंत असं सांगतच नाही. अर्जुनाला सांगितलं हो, तुम्ही युद्ध करा, माझ्यासाठी तू युद्ध कर, अधर्माचा नाश कर तू. म्हणून आपण कमी नाही पडणार. फक्त ऐका. जर आपले कान उघडे ठेवा, चांगलं ऐका, चांगलं वाचा, चांगलं बोला. बघा, तुम्ही त्या मार्गावरून पुढे जात राहाल माताजी. आणि म्हणूनच मला सांगायचं, की तुम्ही पुढे, की ही कमी नाही पडणार, तर तुम्ही वाढत जाईल हे ज्ञान. जेवढं द्याल, आता मला अनुभव, मी तुमच्याशी बोलताना माझ्या ज्ञानामध्ये किती वाढ होते हो. मी अभ्यास करते तेव्हा मला तुमच्याकडनं किती शिकायला पण मिळतं, की तुम्ही तुमच्या शंका विचारता, मग मी त्याची माहिती देते, तर माझं ज्ञान वाढतंय. आणि माझा हाच प्रयत्न राहील, की तुम्हाला जास्तीत जास्त मी किती देऊ शकेन. बघा, आपण जितकं देतो तितकं आपल्याकडे वाढतं. हे म्हटलंच आहे. तसं तुम्ही करा, प्रयत्न करा. पण ती भावना मनामध्ये हवी. ती श्रद्धा मनामध्ये हवी. मग कुठेतरी परत, अहो मी तुम्हाला तेच आता पुढे सांगणार आहे, की का आपण मागे येतो. मग तुम्ही सगळ्यांनी अगदी बरोबर मार्गे सांगितले, की आपण कुठेतरी या सगळ्या इंद्रिय तृप्तीसाठी ते करतोय. आणि मग ते का आवश्यक आहे. आणि म्हणूनच पुढे जाऊन भगवंतांनी फक्त हे पुढचे 13 ते 18 आपल्याला ज्ञान दिलेलं आहे.
आणि मग ते ज्ञान कशाविषयी आहे तर तुमच्या सात्विक, राजसिक आणि तामसिक वृत्तीविषयी. आज तर मी तुम्हाला आधी शरीर आणि क्षेत्रज्ञ ह्याची माहिती आणि मग पुढे जाऊन तुम्हाला कुठले तुमचे गुण, त्रैगुणिक कसे आहात आणि ह्या सगळ्याचं ज्ञान दिलेलं आहे भगवंतांनी, की कशा प्रकारे जसं तुम्ही म्हणलात कमी नाही पडणार, पण तुम्ही जर ती इच्छा ठेवलीत तर तुम्ही त्या मार्गावर, त्या सात्विकतेवर स्वतःला आणून तुम्ही क्षुल्लक गोष्टींना पण महत्व देणार नाही माताजी. तुम्ही अक्षरशः हो काय भांडतायत, कुठल्या गोष्टीसाठी भांडतायत, प्रायोरिटी काय आहे? बस तुम्ही 5% काय मी तर म्हणेन 1% आपण भगवद्गीता जगायला जरी शिकलो ना, तरी आपल्या जीवनाचं सार्थक झालं हो. मी खरंच सांगते, की हा मला प्रामाणिकपणे वाटतं, की कुठेतरी तुम्ही जगायला शिका ॲप्लिकेशन. हे ऐकतंय, ज्ञान घेतोय, पण त्याचं पुढे काय हो? आपण WhatsAppवर तर काय विचारू नका. WhatsApp युनिव्हर्सिटी जिंदाबाद आहे सध्या. केवढं ज्ञान मिळतंय, पण अहो ते ज्ञान कोण सांगणारे कधी त्याचं ॲप्लिकेशन करतायत का हे महत्वाचं. भगवद्गीतेचंच होतं, की तुम्ही ऐका, श्रवण करा, कीर्तन करा. म्हणजे किती आत्मसात करताय आणि किती तुमच्या प्रॅक्टिकल भगवंत तेच म्हणतायत, की तुम्ही तुमच्या प्रॅक्टिकल याच्यामध्ये ते किती आणतायत आणि तुम्हाला म्हणून मी दिली आहे ही भगवद्गीता. तुम्हाला प्रत्येक श्लोकामध्ये मी सांगितलंय तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते या प्रत्येक श्लोकामधून तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही आत्मसात करायला शिका. तुम्ही ती वाचा. म्हणून मी तुम्हाला एकदा सांगतेय हो, मी फक्त तुमच्याशी तो संवाद साधतीये, की कृष्ण आणि अर्जुनामध्ये काय संवाद झाला, तो मी फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवतीये. पण पुढे जाऊन तुम्हाला अजून त्याचं वाचन केलं तर तुम्ही अजून सखोल झाल आणि मग तुम्ही तो उत्तम मार्ग निवडलेला आहे. तुम्ही अगदी राइट ट्रॅकवर आहात सगळे. बस बाकी काही नाही. आणि मग तुम्ही हा उत्तम मार्गावरती नक्की बघा. परत मागे वळून बघू नका. आणि आहेत, आपण चुकतोय, क्षमा मागतोय, पण तो अपराध, ती भावना, ती महत्वाची आहे. मग आपण त्याला कसं बदलू शकू? मग या ध्यान योग, ज्ञान योग या मार्गे आपण स्वतःला कसं स्टेबल करू शकू? हे महत्वाचं आहे. नुसतंच घेऊ नका हो ते. ते आत्मसात कसं करायचंय आपल्याला, ते आपल्याला भगवंत आता सांगतायत. आणि म्हणूनच अहो विश्वामित्रांसारखे मुनी, विश्वामित्र आपली काय कथा, की जे ज्ञान योगी, त्यांचं मेनका, रंभा, किती त्यांचं ते ही फॉल डाउन, ही अगेन ते परत परत ते मागे गेलेत. परत परत कारण क्रोधानी, कामानी अशा प्रत्येक या गोष्टीला बोललेले आहेत आणि म्हणूनच कुठेतरी परत परत का? कारण भक्तीच्या मार्गावर नव्हते. कुठेतरी फक्त ज्ञान संपादन केलेलं होतं, पण त्या ज्ञानाला भक्तीची जोड नव्हती. आणि ती भावना कृष्ण, ती भावना पूर्ण जेव्हा बदलली आणि स्वतःला त्या मार्गावर घातलं, तेव्हा कुठेतरी ते संपन्न झाले, योग संपन्न. नुसतं योगी योगी म्हणून नाही चालत. तुम्हाला त्या योगाला, मग त्या संन्यासाचा, मग त्या मानसिक संन्यास, मग तुमच्या मनाने किती संन्यास घेतलाय. आणि जशी ती मला प्रत्येक वेळी ती सुंदर अशी आकृती डोळ्यासमोर येते, की कशी ती 5 इंद्रिय मनाच्या ताब्यात आहे आणि मन बुद्धीच्या ताब्यात आहे आणि आत्मा मस्तपैकी ते बघतोय, की कशी बुद्धीला आपण बघतोय आणि कसं आपण आत्म्याला आपल्याला ज्ञान देऊन ते बुद्धीला कळवायचंय. मग ती सगळं पुन्हा तसं जातं आणि कशा प्रकारे आपण तो कंट्रोल मिळवू शकू, कशा प्रकारे आपण ते नियंत्रण मिळवायचं. थोडंसं मी तुमच्याशी खूप म्हणजे बोलायला मी सांगते ना, त्या दिवशीच माताजींना सांगितलं, की इतका वेळ म्हणजे खूप कमी पडेल त्याच्यासाठी वेळ. तर आपण आज प्रयत्न करूया. मी प्रयत्न करते 13वा अध्याय पूर्ण करायचा. नाहीच तर मी अर्धा उद्या घेईन, पण मी नक्की प्रयत्न करते. तर अशा प्रकारे पुढे जाऊन मुख्य क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ काय आहे? तर यासाठी आपल्याला आज शिकायचं आहे आणि अर्जुनाला वेगवेगळे प्रश्न पडले. मग हे क्षेत्र म्हणजे काय आहे? आणि क्षेत्रज्ञ कोण आहे? तर हे क्षेत्र म्हणजे आपलं शरीर आहे. आणि हे शरीर म्हणजे की जसं मी तुम्हाला सांगेन, हे थोडंसं वाचून मी पुढे जाते. अध्याय 13 बद्दल थोडीशी माहिती, की जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान का मांडले आहेत? खरे तर संपूर्ण भगवद्गीता ही भक्ती आहे. 1 ते 6 अध्याय कामातून भक्ती कशी मिळवायची यावर चर्चा करतात. शेवटच्या 6 अध्यायामध्ये ज्ञानाद्वारे ते कसे मिळवायचे याचे वर्णन केलेले आहे आणि मधले 6 अध्याय हे भक्तीचीच चर्चा करतात. तसेच 12व्या अध्यायात कृष्णाने स्पष्ट केले आहे की ते वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून कसे मुक्त करतात. दृढ भक्ती, जो पूर्णपणे भक्तीमध्ये लीन आहे, तो या भौतिक चक्रातनं नक्की मोकळा झालेला आहे आणि तो गोलोकाकडे वाटचाल केलेली आहे त्याने. आणि म्हणूनच शेवटचे 6 अध्याय भौतिक जगापासून स्वतःला बाहेर काढण्यासाठी आवश्यक तत्वज्ञानाचं ज्ञान देतात. ज्ञानाचा उपयोग मायेपासून अलिप्त राहण्यासाठी, कृष्णाशी आसक्त होण्यासाठी होतो. म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो, तेव्हा तो भक्तीचा एक भाग बनतो. ज्ञानाशिवाय भक्ती नाही, भक्तीशिवाय ज्ञान नाही.
अशा प्रकारे एकमेकांमध्ये गुंफलेले, जसं मी म्हटलं, कर्मापासून आपण भक्ती शिकलो. कर्मापासून भक्ती कशी शिकू ते आपण पहिल्या 6 अध्यायामध्ये शिकलो. नंतर प्रत्यक्ष भक्ती, भक्त कसे प्रिय आहेत भगवंताला ते शिकलो. आणि मग भक्ती कशा प्रकारे भक्ती केली तर तुम्ही या जन्म मृत्यूच्या चक्रापासून परत याल आणि परत माझ्याकडे याल आणि या सगळ्या बंधनांपासून मुक्त व्हाल, इंद्रिय तृप्तीपासून मुक्त व्हाल, की मला हे हवंय, मला ते हवंय, नको हो, किती आहे, कुठे घेऊन जाणार आहे हे. परंतु काय नेणार आहात तर इन्व्हेस्टमेंट भक्तीची असू दे, नामस्मरणाची असू दे, LIC ची पॉलिसी, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. मग भगवंतांकडे जायचं असेल, भगवंत वाट बघतायत की तुम्ही या जन्म मृत्यूच्या चक्रात पुन्हा सापडायचं नसेल तुम्हाला, तर मी तुमची वाट बघतोय. जसं कालच्या स्लाइडमध्ये एक सुंदर स्लाइड असेल ज्याच्यामध्ये या महासागरात भगवंत हात देतायत, पण तो दिसू नये हात भगवंतांचा, की तू जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकलेला आहेस, मी तुला या भवसागरातून काढायला मदत करू शकेन. पण कधी? जेव्हा तू स्वतःला या मार्गावर घाल, जेव्हा तू अकर्माकडे वाटचाल कर, मग तू वेगवेगळ्या प्रकारे जा, पण तू निष्काम कर्माने का होईना तू ते कर्म मला अर्पण कर आणि या अकर्माकडे वाटचाल कर. आणि मग या क्षेत्राबद्दल भगवंत पुढे जाऊन म्हणून सांगायचंय की हे क्षेत्र जे अर्जुनाला प्रश्न पडलेले आहेत, जो पहिलाच अध्यायाचा पहिला श्लोक मी तुमच्यासाठी वाचेन, जो आपण पहिल्या 2 अध्यायामध्ये आपल्याला पूर्णपणे कल्पना येते की अर्जुनाला काय प्रश्न पडलेले आहेत. तर तेवढे मी तुमच्यासाठी वाचून पुढे जाते. ठीक आहे. भगवंतांनी म्हटलंय आधी अर्जुन उवाच प्रकृतीं पुरुषं चैव क्षेत्रं क्षेत्रज्ञमेव च एतद्वेदितुमिच्छामि ज्ञानं ज्ञेयं च केशव. आणि मग भगवंत सांगतायत इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते एतद्यो वेत्ति तं प्राहुः क्षेत्रज्ञ इति तद्विदः. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, मला प्रकृती, पुरुष, क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि ज्ञान व ज्ञेय याबद्दल जाणून घ्यायची इच्छा आहे. या 6 गोष्टी अर्जुनाला पाहिजे आहेत की भगवंतांना परत परत प्रकृती सांगितली भगवंतांनी, याच्या आधीही प्रकृती विचारली आहे भगवंतांना, पण भगवंत म्हणत नाहीयेत की अरे मी तुला किती वेळा सांगू तेच तेच. नाही, ते पूर्णपणे त्याच्या शंकेचं निरसन होईपर्यंत अर्जुनाला सांगणार आहेत. आणि ज्याला त्याचं आता पूर्णपणे भ्रम तर दूर झालाय, पण त्याला आता ज्ञान हवंय. आणि त्याचं जसं आपण म्हणतो ना, जसं मी तुम्हाला म्हटलं की अजून सखोल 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 तुम्ही जात की मग म्हणून अर्जुनाला प्रश्न पडलेत, मग हे काय आहे, मग ते काय आहे. आणि मग या प्रश्नांची उत्तरं भगवंत देत आहेत. श्री भगवान म्हणाले, हे कौंतेया, या शरीराला क्षेत्र म्हटले जाते आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हटलं जातं. आणि मग प्रश्नाचं उत्तर बघा, प्रकृती जसं भौतिक प्रकृती, निसर्ग, पुरुष प्रकृतीचा उपभोग घेणारा, की जे भगवंत प्रत्यक्ष उपभोक्ता आहे, जो एन्जॉयर आहे, ज्याला भक्तांचा सहवास हवाय, की तो काय करत नाही, अर्जुनाचं सारथ्य करतोय, असुरांचा नाश करतोय आणि त्याला भक्तांचा सहवास हवाय, जो भक्तांवर नितांत प्रेम करतोय. आणि वृंदावन वासियांवर तर त्याचं किती नितांत प्रेम, की ब्रह्मदेवानी त्यांना जरी गायब केलं होतं एका सेकंदासाठी, तरीही त्यांनी सगळ्यांचं रूप घेऊन वृंदावन वासियांना अजिबात दुःखी होऊ दिलं नाही. आणि त्या दुःखी न होऊ देता त्यांना त्यांची मुलं आणि गायी वगैरे त्यांचं रूप घेऊन त्यांना तेवढा काळही घालवला. त्यांनी तेवढा 1 वर्षाचा काळ भगवंतांनी स्वतः त्यांचं रूप घेऊन घालवला, कारण आपल्या वृंदावन वासियांवर त्यांची खूप प्रेम होतं. आणि म्हणून प्रत्यक्ष ब्रह्मानी शरणागती मागितली, पत्करली आहे त्यांच्या पुढे, की चुकलं माझं, मी जाणू नाही शकलो तुम्हाला, असे हे भगवंत. आणि मग भगवंत म्हणतायत, हे क्षेत्र म्हणजे काय, तर तुझं शरीर, जे शरीर आहे ते तुझं क्षेत्र आहे. आणि क्षेत्रज्ञ हे कोण आहेत, तर 2 आहेत क्षेत्रज्ञ, की या शरीरातील निरीक्षक आत्मा आणि परमात्मा. मग परमात्मा हे सगळ्यांना जाणताय, सगळ्या शरीराला जाणताय. प्रत्यक्ष शरीराला जाणणारा तुझा एकटा, तू तुझ्या शरीराला जाणताय. परमात्मा सगळ्यांच्या शरीराला जाणताय. आणि मग ज्ञानम काय आहे, तर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांना समजून घेणं हे ज्ञान आहे. आणि या ज्ञानाचं ध्येय काय आहे, तर परमात्म्याला जाणणं. आणि मग या सगळ्यांच्या मार्फत जे ध्येय जे आहे मिळतंय आपल्याला, परमात्म्याला कसं जाणतोय, जसं 12व्या प्रत्येक अध्यायाच्या शेवटी, की परमात्म्याला मग तुम्ही कशा प्रकारे, आपण परमात्म्याचा अंश आहोत,
हे प्रत्येक वेळी भगवंतांनी वेगवेगळ्या अध्यात्म वेगवेगळ्या मार्गातून सांगितलंय आणि त्या प्रकारेच या ज्ञान मार्गाने भगवंत सांगतायत की क्षेत्र म्हणजे काय आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय. आणि मग क्षेत्रज्ञ हे दोन आहेत, आत्मा आणि परमात्मा. आणि आत्मा हा एकाच फक्त त्याच्या शरीराला जाणतो, पण परमात्मा काय आहे तर परमात्मा सगळ्यांना जाणतो. आणि म्हणून अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्ण मला प्रकृती तेच परत मी आता म्हटलं जसं. आणि मग भगवंत सांगताय क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय. तसं पुढे जाऊन आपण बघतोय, क्षेत्रज्ञान कैपी माम विधी सर्व क्षेत्रेरु भारत. हे भरताच्या वंशजांना मी सर्व देहात जाणणारा आहे, हे तू समजून घेतले पाहिजे. या देहाचा व त्याच्या जाणत्याला समजून घेणे यालाच ज्ञान असे म्हणतात, हे माझे मत आहे. बघा आता हे त्यांची ऍक्टिव्हिटी करतायत. हा माणूस सिगरेट ओढतोय, ओके, एकीकडे फोन घेतोय, याचा आत्मा आहे, याचं शरीर आहे, ते सगळं करतंय. आणि एक त्याला सांगतंय परमात्मा त्याच्या शरीरामध्ये वास करतो आहे. परंतु त्याला, जसं मी तुम्हाला एक कारचं उदाहरण सुरुवातीला दिलं होतं, की तुमच्या मनामध्ये असंख्य गोष्टी आहेत, मग की असंख्य गोष्टींना तुम्ही त्यावेळेला सामोरे जाताय. मग तुमचा आत्मा पण, जेव्हा तुमचं शरीर आहे जे कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय, मग पुन्हा या दोघांमध्ये विभागणी केली जाते. मग तुमचे कर्मेंद्रिय काय आहे, तर तुमचे हे इंद्रिय सगळे गोष्टी करतायत काय काय, या या हातात फोन आहे, या हातात सिगरेट फुंकतोय, डोळ्यांनी हे बघतो आहे, हे सगळे तुमची कर्मेंद्रिय बघतायत. पण तुमची ज्ञानेंद्रिय काय आहे, तर तुमचं मन, तुमची बुद्धी, तुमचा अहंकार, ही सगळी तुमची ज्ञान देणारी इंद्रिय जी आहेत. आणि मग ती कशा प्रकारे कार्य करता आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला सांगता आहेत की सगळ्या देहात जाणणारा मी इथे बसलोय, मी परमात्मा इथे बसलेलो आहे, हे तू आधी समजून घेतलं पाहिजे. आणि या देहाचा व त्याच्या जाणत्याला समजून घेणं, आणि मग या देहामध्ये जो वास करतोय जो आत्मा, आणि हा देह, हे शरीर आणि हा आत्मा, याला जाणणं, या सगळ्याला जाणणं, हे ज्ञान घेणं तुला आवश्यक आहे. की तू काय करतो आहेस आणि कुठलं, मग तू स्वप्न बघा, तू स्वप्नात जरी असलास तरी तुला काय होतंय बघा. तर हे मी तुम्हाला याच्यावरनं सांगू शकेन की कशा प्रकारे तुम्ही, आणि मग याच्यावरनं आपल्याला काही टप्प्यांवर जायचं आहे. मग या टप्प्यांवर कसं जायचंय, की तुम्ही जागेपणी असताना बघा हे काम करताय, कर्मेंद्रिय करताय आणि तुमची ज्ञानेंद्रिय काही कार्य करतायत, की तुमच्या मनामध्ये असंख्य विचार आहेत. मग तुम्ही अगदी लंडन, अमेरिका इकडे तिकडे जाऊन येतं, तुमचं मन फिरून येतं. तुम्ही काही झोपेमध्ये असता, मला हे मिळवायचंय, ते मिळवायचंय, की तुमची ज्ञानेंद्रिय पण काम करत असतात मग. आणि मग जेव्हा तुमचं अगदी पूर्ण झोपेत असता, पूर्ण तुम्ही गाढ निद्रेत असता, की त्या निद्रेमध्ये तुम्हाला स्वप्नाव अवस्था असते, तेव्हा कोण, तर तुमचं शरीर, तुमचं कर्मेंद्रिय पूर्ण काही करत नसतात, पण तुमचा आत्मा आणि परमात्मा हे मात्र जाणत असतात. आणि काय करताय हे तुम्ही याचं पूर्णपणे लक्ष असतं. हा परमात्म्याचं पूर्णपणे तुमच्यावर लक्ष असतं की तुम्ही काय करता आहात. आणि मग हे काय आहे हो, क्षेत्र म्हणजे जसं एक शेतकऱ्याचं उदाहरण देईन, आणि तसं हे आकाश पसरलेलं आहे, हे पूर्ण असं हिरवळ पसरलेली आहे सगळीकडे. आणि हे क्षेत्र जे आपण म्हणतो की फील्ड फील्ड ऑफ, हे सगळं जे आहे हे क्षेत्र आहे, शरीर पसरलेलं आहे. मग आता शेतकऱ्याचं उदाहरण दिलं तर कोण, तर शेतकरी, त्याला मग हा शेत आणि शेतकरी. आणि मग जो कर्म करतोय हा शेतकरी, जो त्याला याचं रक्षण करतोय आणि ज्याला चालवतोय. मग जसं आपण म्हटलं की आत्मा आणि शरीर, की जसं दुसऱ्या अध्यायामध्ये म्हटलं की आपण आत्मा आहोत, शरीर नाहीये. मग या बांधून कशाने ठेवलंय, मग ह्या आत्म्याला बांधून कशाने ठेवलंय, आणि आत्मा कशा प्रकारे या शरीरावर आपलं नियंत्रण करतो आहे, आणि परमात्म्याच्या मदतीने परमात्मा हे सगळं कसं बघतोय, हे पुढे जाऊन आपल्याला बघायचंय. क्रियाकलापांच्या क्षेत्राचे आणि क्रियाकलापांच्या जाणत्याचे ज्ञान विविध वैदिक लेखनामध्ये विविध ऋषींनी वर्णन केलेले आहे. हे विशेषतः वेदांत सूत्रात कारण आणि परिणाम या सर्व तर्कांसह मांडले आहे. मग क्रियाकलापांचे क्षेत्र, मग खूप या संन्यास व्यासमुनींनी, जसं अनेक ऋषींनी या क्रियाकलापांच्या हे जाणत्याचं मग वेदांमध्ये, अध्यायांमध्ये हे सगळ्या प्रकारचं ज्ञान दिलेलं आहे. या आपल्या शरीराचं, आपलं शरीर म्हणजे काय आहे आणि पंचमहाभूतांनी कसं बनलेलं आहे, या सगळ्यांविषयी माहिती दिलेली आहे. त्याला जाणून घेणं, आणि हे विशेषतः वेदांत सूत्रात कारण आणि परिणाम या सर्व तर्कांसह मांडलेलं आहे, या ऋषींनी मांडलेलं आहे. आणि मग ना याला कसे टप्पे दिलेले आहेत, आणि मग कशा प्रकारे
की कशा प्रकारे या गोष्टी की या शारीरिक याच्यामध्ये, मग जसं मी म्हटलं की कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय याच्यामध्ये जशी विभागणी झालेली आहे, तशी आपल्या या शरीराची या 5 टप्प्यांमध्ये, जसं मी तुम्हाला सांगेन की आपली ही जी पंचमहाभूतांनी बनलेली हे आपलं शरीर आहे. आणि जसं आतलं मन, जे आतलं शरीर जे आहे, ज्याच्यामध्ये मन, बुद्धी आणि अहंकार आहे. तर तशा प्रकारे या ज्या बुद्धीचे आणि या ज्या शरीराचे, या मन हे शरीर म्हणजे प्रत्यक्ष भौतिक शरीर आणि त्याच्या बरोबर जे आपलं आतलं शरीर, या शरीराचे 5 टप्प्यामध्ये विभागणी केलेली आहे. तर कशा प्रकारे विभागणी केली आहे ती बघा. अन्नमय कोश आहे, या कोशांमध्ये विभागणी केली. मग ते कोश कसे आहेत? अन्नमय कोश, प्राणमय कोश, ज्ञानमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. आता त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये काय आहे? तर अन्नमय कोश. मग या अन्नमय कोशामध्ये काय आहे? तर आपलं आपलं शरीर, जे ज्याला ज्याला अन्नाची गरज असते आणि जे आपलं ते चवी जे दाखवतं, किंवा जीभ आहे, मग कान आहे, आपले नाक आहे, आपली त्वचा आहे, आपले डोळे आहेत, हे आपल्याला सगळी कर्मेंद्रिय आहे. आणि मग त्यात जी कुठल्या प्रकारे बनलेली आहे, तर जसं आपल्याला दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं की हे शरीर, म्हणजे हे शरीर याचं बनलेलं आहे. आणि हा कोश कुठला? तर अन्नमय कोश आहे, की ज्याच्यामध्ये हा प्रत्यक्ष भौतिक शरीर, ज्याला जिवंत ठेवण्यासाठी खाण्यापिण्याची आणि अन्नाची गरज असते. आणि मग या कोशामधून काय होतं? तर याच कोशामध्ये इंद्रिय कुठली आहे? कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय, ही 2 प्रकारची. आणि मग ज्ञानेंद्रियामध्ये कुठल्या प्रकारची आहेत? आणि आपल्या शरीराचे आणि आपल्या याचे पार्ट्स, कुठले शरीराचे अवयव आहेत, या प्रकारे याची विभागणी केली गेलेली आहे. मग पुढे जाऊन आपल्याला काय? तर आपल्याला प्राणमय. मग प्राणमय कोश कुठला असतो? तर आपल्याला शरीर जे श्वास घेत असतं आणि ज्या प्रकारे आपल्या शरीराची क्रियाकलाप जसे चालू असतात, आणि या प्रकारे या प्राणमय कोशामध्ये काय असतं? तर आपले प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान, आणि अशा प्रकारचे जे श्वासोश्वास चालू असतात. अपान वायू, जसं आपण म्हटलं, या अष्टांग योगाद्वारे, मेडिटेशनद्वारे आपण आपल्या श्वासावर कसा कंट्रोल करतो, आणि हे श्वास उच्छ्वास कशा प्रकारे, मग प्राणायामामध्ये जसं आपण म्हणतो अनुलोम विलोम, आणि याद्वारे आपण आपल्या श्वासावर कसा कंट्रोल करतो. म्हणजे झालं भौतिक शरीर, त्याच्यानंतर हे ब्रीदिंग आणि हे जे प्राणमय शरीर. त्याच्यानंतर आपण कुठे जातो? तर मग मी तुम्हाला एक सांगण्यामध्ये थोडंसं गफलत अशी नाही, पण जे कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय आहेत, ते तुमचं पूर्ण भौतिक शरीराशी निगडीत आहेत. प्राणमय हे तुमच्या सगळ्या प्राणमय कोश हा सगळ्या पूर्ण श्वासोश्वासावर केंद्रित आहे. तशा प्रकारे पुढे जाऊन तुम्ही या ज्ञानमय म्हणजे मनोमाया कोशामध्ये असता. मग तिथे तुमच्या बुद्धीचा संबंध येतो. मग तुमची इथे इंद्रियांवर मन कसं नियंत्रण करते, मनावर बुद्धी कशी नियंत्रण करते, अशा प्रकारे तुम्ही या इंद्रियांवर कशा प्रकारे पूर्णपणे नियंत्रण करताय, या कोशामध्ये ते दाखवलं जातं. की या ज्ञानमय कोशामध्ये मग तुम्ही मन आणि बुद्धी यांचा कशा आत्मा आणि शरीराशी संबंध आहे, अशा प्रकारे या ज्ञानमय कोश आहे. आणि मग ते तुमच्याशी कसे संलग्न आणि कशा प्रकारे नियंत्रण करू शकतात, हे आहे. हे मी थोडंसं तुम्हाला वाचून पण नंतर सांगेन. आणि मग येतो तुमचा विज्ञानमय कोश. आणि मग विज्ञानमय कोशामध्ये कसं होतं, तर तुम्ही कसे वेगळे आहात, की जसं आपण ज्ञान विज्ञान योग शिकलो, की या ज्ञानाचा उपयोग तुम्ही कसे करणार आहात आणि कशाच्या माध्यमाने करणार आहात, आणि कसे वेगळे आहात मग तुम्ही, की तुम्ही मग प्राणी हे करू शकतायत का? प्राण्यांना त्या बुद्धी आहे का? प्राणी आपल्यापासून कसे वेगळे आहेत, की बुद्धीद्वारे आपण हे विज्ञान वापरू शकतो, हे प्राणी नाही जाणू शकत. की हे पूर्ण झालंय, जसं मी तुम्हाला म्हटलं, की ते जे लाईट कडे आकर्षिले जातात, ते जे काही चिलटं असतात, त्याच्यानंतर भुंगा सुद्धा माहिती असून त्या मधाकडे आकर्षित केला जातो. कारण का? त्यांचं एकच कुठलं तरी सेन्स स्ट्रॉंग असतं. परंतु आपली बुद्धी बघा, आपली बुद्धी आपण वापरू शकतो आणि आपल्या इंद्रियांवर ताबा ठेवू शकतो. हे प्राण्यांमध्ये शक्य नसतं. आणि म्हणून ते कुठेतरी मृत्यूच्या ह्याच्यामध्ये माहिती असून सुद्धा खड्ड्यात, की जसं हत्तीचं उदाहरण दिलं, की ते त्या खड्ड्यात पडतो, कारण कुठेतरी त्याला ती ओढ असते, कुठेतरी त्याला मादीविषयी वाटणारी ओढ त्या खड्ड्यात पाडते. म्हणजे कुठेतरी त्या मृत्यूला स्वतःहून आमंत्रण देतात,
कारण त्यांचं ते सेन्स इतकं स्ट्रॉंग असतं ते त्यांच्यावर नियंत्रण करू नाही शकत. पण आपला हा विज्ञानमय कोश आपल्याला काय करतं, तर आपल्याला ते सांगतं काय चांगलं आहे काय वाईट आहे. आणि त्या कोशामधून आपण जाताना आपल्याला आपल्या मन बुद्धी या आणि अहंकाराला आपण नियंत्रण करू शकतो. आणि मग पुढे जाऊन आपण आनंदमय कोशामध्ये जातो. हा आनंदमय कोश काय आहो, तर परमानंद, की जे परमतत्व जो या मार्गातून जाणतो की आनंद काय आहे, परम आनंद काय आहे, की जे सच्चित आनंद आहे, जे ज्यांनी जाणलेलं आहे, असा हा कृष्णाला जाणणारा कोश. आणि म्हणूनच जेव्हा या भक्तीच्या मार्गावरून आपण कृष्णाला जाणू शकतो, त्या आनंदमय कोशामध्ये आपण जातो. अशा प्रकारे ह्या कोशाचं विभागणी केलेली आहे, की अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, जो ज्ञानमय कोश आहे, विज्ञानमय कोश आहे, ज्याचं आपण ऍप्लिकेशन करतो. विज्ञान आपल्याला सांगतं आपण बुद्धीद्वारे कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो आणि मग आपण कसं सच्चित आनंदाकडे जाऊ शकतो. आणि मग ही आकृती जी मला सदैव आवडते हीच आपल्याला सांगते, की पंचमहाभूत, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिये. एक मिनिट, सॉरी, मला 1 सेकंद द्या, मी हा कॉल घेते प्लीज. हा, क्षमस्व मला ते. तर मन 5 ज्ञानेंद्रिय, वस्तू, इच्छा, द्वेष, आनंद, दुःख, एकंदर जीवन लक्षणे आणि विश्वास या सर्वांचा सारांशाने विचार केलेला आहे. क्रियाकलाप आणि त्यांच्या परस्पर संवादांचं क्षेत्र असणे. म्हणजे काय, तर जसं मी म्हटलं, या कोशांद्वारे या सगळ्याचा विचार करून आणि मन, बुद्धी आणि अहंकार कसं एकमेकांशी संलग्न आहे आणि जे आपल्या कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय, मुख्य ज्ञानेंद्रिय, की जी आपली ही सेन्सिटिव्ह, ही जी आपली सेन्स ऑर्गन्स आहेत, त्यांना कशा प्रकारे बुद्धी कंट्रोल करू शकते आणि कशा प्रकारे या आपण सगळ्यांचा संवाद साधून कशा प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो, हे जाणणं. आणि हे जाणणं हे क्षेत्रज्ञाचं. आणि म्हणूनच क्षेत्रज्ञ कोण आहे, तर आत्मा परमात्मा. आणि म्हणूनच हे क्षेत्र, हे परस्पर संवादाचं क्षेत्र कुठलं आहे, तर या सगळ्या कोशांमार्फत आपण याचं ज्ञान घेत असतो. या क्षेत्रांमध्ये, की या सगळ्या हे कोश म्हणजे काय आहे, तर ह्या परस्पर संवादांचं क्षेत्र आहे. आणि या क्षेत्रांना आपण कसं जाणायचंय आणि आपण क्षेत्रज्ञ कसे बनू शकतो आणि आपण हे क्षेत्रज्ञ कसे आहोत, आत्मा आणि परमात्मा यांचा संबंध कसा आहे, हे आपण पुढे जाऊन बघणार आहोत, की कशा प्रकारे यांचं ज्ञान आहे. मग त्याच्यामध्ये कशा प्रकारच्या वृत्ती आणि कशा प्रकारचं नम्रता, गर्वहीनता, अहिंसा, सहनशीलता, साधेपणा, हा संवाद बघा कुठल्या प्रकारचे. प्रामाणिक आध्यात्मिक गुरुकडे जाणे, स्वच्छता, स्थिरता, आत्मनियंत्रण, इंद्रिय तृप्तीच्या वस्तूंचा त्याग, खोट्या अहंकाराची अनुपस्थिती, जन्म, मृत्यू, म्हातारपण आणि रोग यांच्या वाईटाची समज, अलिप्तता, मुले, पत्नी, घर आणि बाकीच्यांशी अडकण्यापासून मुक्तता, आनंददायी आणि अप्रिय घटनांमध्ये समविचारीपणा, माझ्यावर अखंड आणि अखंड भक्ती, निर्जन ठिकाणी राहण्याची आकांक्षा, सामान्य लोकांपासून अलिप्तता, आत्मसाक्षात्काराचं महत्व स्वीकारणं आणि परमसत्याचा तात्विक शोध, हे सर्व मी ज्ञान असल्याचे घोषित करतो. आणि याशिवाय जे काही असू शकते ते अज्ञान आहे. म्हणजे काय, तर हे सगळं जाणणं, हे क्षेत्रज्ञाविषयी जाणणं, हे जे परस्पर संवाद आणि क्षेत्रांनी कशा प्रकारे
म्हणजे कशा प्रकारे वागणूक असावी आणि कशा प्रकारे मनुष्याने या भक्ती मार्ग, कशा प्रकारे या मार्गावरती स्वतःला, या निष्काम मार्गावरती, आणि कुठल्या प्रकारचे गुण, मग जे पुढे जाऊन आपण 14व्या उद्याच्या अध्यायामध्ये, परवा आणि तेरवा, 14, 15, 16, 17 आपण हेच सगळं बघणार आहोत की कशा प्रकारे हे गुण आणि कशा प्रकारे हे डिफरन्सिएशन केलं आहे. मग या ज्ञान अध्यायामध्ये कसं डिफरन्सिएशन आहे हे आपण पुढे जाऊन जास्त सखोल बघणार आहोत. मग हे नम्रता, गर्वहीनता, म्हणजे हे सगळे चांगल्या प्रकारचे जे गुण आहेत, आणि ही सहनशीलता आहे, साधेपणा आहे, भौतिक गोष्टींना म्हणजे इंद्रिय तृप्ती नाही त्याच्यामध्ये. मग तुम्ही कुठलीही दुःख असो, सुख असो, प्रत्येकाला समविचारीप्रमाणे तोडणं, आणि कुठल्याही प्रकारचं एक्साइट न होऊन जाणं किंवा एकदम उदास न होऊन जाणं, आणि कुठेतरी समतोल राखणं, हे सगळं मान्य असणं, हे सगळं माहीत असणं, हे ज्ञान आहे. आणि ह्याच्याविषयी कोणी जो जाणत नाही तो अज्ञानी आहे. आणि मग हे कशा प्रकारे आहे, तर बघा, नम्रता, सन्मान मिळाल्याचे समाधान मिळावे म्हणून चिंताग्रस्त होऊ नये. आता कशा प्रकारे बघा, की नम्रता ही वृत्ती कशा प्रकारे असावी, की समाधान मिळून, की आपल्याला नम्र भावना कशा प्रकारे अंमलात आणावी याच्याविषयी दिलाय. मग अभिमान, आपण शरीर नाही हे समजून घेणे, म्हणून सन्मान आणि अनादर समान आहे. मग त्याचं काहीच वाटत नाही, की मग तो कुठला तरी गर्व येत नाही मनामध्ये. मग कुठला तरी नम्रता कशी येते मनामध्ये, की आपल्याला समाधान मिळावं, की जे मिळालंय त्याच्यामध्ये समाधानी आहे. अहिंसा, जोपर्यंत कोणी लोकांना आध्यात्मिक ज्ञानात उन्नत करत नाही तोपर्यंत तो हिंसाचार करत असतो. कारण मग त्या आध्यात्मिकतेकडे, म्हणून क्रोध, मी जसं म्हटलं विश्वामित्र, की जे ज्ञानी नव्हते, जोपर्यंत त्यांना ते ज्ञान नव्हतं मिळत, जे भक्ती मार्गावरती विलीन होत, तोपर्यंत त्यांनी स्वतःच्या क्रोधाला पण ते आवर घालू शकले नाही. मग रंभेने जेव्हा त्यांना विचलित करायचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी त्या क्रोधामध्ये तिला दगड बनवलेलं आहे. इतका क्रोध, की ते स्वतःच्या इंद्रियांवर कंट्रोल नाही करू शकत. आणि म्हणून ती अहिंसा आपल्या हातातून घडू शकते. आणि जोपर्यंत ती आध्यात्मिक ज्ञानाने समजली घेत नाही, ती ज्ञानातनं समजत नाही, तोपर्यंत लोक हिंसाचार, वाईट वृत्तीने वागत राहतात. मग सहिष्णुता, इतरांचा अपमान आणि अपमान सहन करण्याचा सराव करा. मग त्या वाटण्याला, की इतरांचा अपमान, की जो केलेला आहे तो अपमान, आणि जो अपमान केलाय तो सहन करणं पण, की त्या प्रकारे ती सहिष्णुता वृत्ती कशी मनामध्ये, साधेपणा, इतकी सरळ की तुम्ही शत्रूलाही सत्य उघड करू शकता. हा साधेपणा मनामध्ये, निर्मळता मनामध्ये असावी. जसं अर्जुनाला वाटतंय हो, की शत्रूबद्दल पण त्यांनी आपल्या मनातल्या भावना व्यक्त केल्या, की मला करुणा वाटते आता. माझे भाऊ जरी असले तरी मला करुणा वाटते त्यांच्याविषयी. एवढं त्यांनी स्वतःचं मन आपल्या गुरूंकडे, कृष्णाकडे उघड केले. ही सात्विकता हो, ही सरळता. आध्यात्मिक गुरु स्वीकारणं हे आवश्यक आहे. म्हणून स्पिरिच्युअल मास्टर, की ज्ञान हे तुम्हाला असंच टपकणार नाहीये स्वर्गातून कुठून तरी, किंवा मला असंच मिळतंय मग मी अर्ध्या हळकुंडात पिवळा होतोय, तसं नाही. तुम्हाला चांगला आध्यात्मिक गुरुची आवश्यकता आहे. स्वच्छता, स्थिरता, मग स्वच्छता स्नानाची, आणि अंतर्गत स्वच्छता, बाह्य स्वच्छता, जी नामस्मरणाने अंतर्गत मिळणार आहे. आणि तुमच्या शरीराचे अंघोळ करता तेव्हा तुम्ही स्वच्छ शरीराला ठेवता, भौतिक शरीराला ठेवता. स्थिरता, आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्याचा निर्धार. स्थैर्य मुनी मी सांगितलं, की मग अध्यात्मामध्ये स्थिरता येते कुठून तरी. आत्मनियंत्रण, आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रतिकूल काहीही नाकारा, इंद्रियांवर नियंत्रण ठेवा. इंद्रिय वस्तूंचा त्याग, अनावश्यक मागण्या पूर्ण न करणे, फक्त डिव्होशनल सर्व्हिस, फक्त भक्तीसाठी शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी ते वापरा. म्हणून प्रभुपादांनी गाडी वापरली किंवा अन्न कुठलंही काही घेतलं, की का, कृष्ण भावनेसाठी, कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी आम्ही ते वापरतो. मग मी ते वापरलं तरी त्याच्यात कुठल्याही प्रकारचं मी माझ्या इंद्रियांना तृप्त करत नाहीये. आणि म्हणूनच तो त्याच्या प्रकारे ती सेवा स्वीकारली आहे त्यांनी. कारण मी काही माझं नाहीच आहे हो, ते माझं काय मी संन्यास स्वीकारणार, ते भगवंतांनीच दिलेलं आहे. मी त्याचा उपयोग भगवंतांसाठीच करतोय, ही मनामध्ये भावना. खोट्या अहंकाराची अनुपस्थिती, मी शरीर किंवा मन आहे नाकारून मी कृष्णाचा सेवक आहे, हे मान्य करा. वाईटाची धारणा याविषयी योग्य स्रोताकडून नियमितपणे ऐका. भौतिक जीवनाचा तिरस्कार करा. का तिरस्कार का करा? आपल्या शरीराला म्हणजे फालतू लाड करू नका त्याचे. आणि म्हणूनच मला हे हवंय, मला ते हवंय या जीवनाचा, आणि मला अशा गोष्टी माझ्यासाठीच हव्या आहेत, या गोष्टींना स्वतःला बदलायला बघा. अलिप्तता, कृष्णासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यासाठी तयार व्हा. पत्नी, मुलं, कुटुंब इत्यादींची कोणतंही बंधन का नाहीये?
की केसी पद्धत म्हणजे कृष्ण भावनेमध्ये तुम्ही ती मग ते कृष्ण भावनेने करत असल्यास त्याचा सराव करा, पण कृष्ण भावनेने करत नसल्यास ते प्रतिकूल असल्यास त्याचा त्याग करा. मग तुम्ही मुलांसाठी करताय, सगळ्यांसाठी करताय, पण ते का की कृष्ण भावनेने मी यांच्यासाठी करतोय. मी मुलांची जसं मी म्हटलं की कृष्ण भावनेने की जेव्हा संबंध अभ्युदय आणि प्रयोजन केलं जातं ते कृष्ण भावनेने जेव्हा केलं जातं की संतती निर्माण करायची ती पण कृष्ण भावनेने योग्य अशी कृष्ण भावने सहित असलेली संतती निर्माण करायची आहे म्हणून ते पुढे जात आहे आणि पुढे जाऊन त्या संबंधांना प्रस्थापित करतायत. अगदी चित्तवृत्ती की नित्य का समचित्तत्व भौतिक नफा किंवा तोटा पाहून आनंदित किंवा दुःखी नाही तर अखंडित भक्ती सेवा करा. अखंड भक्ती सेवा अनन्य भक्ती भक्तीच्या 9 प्रक्रिया ज्या आपण 12व्या अध्यायात शिकलो. निर्जन ठिकाणी राहण्याची आकांक्षा भौतिकवादी लोकांमध्ये मिसळण्याची इच्छा नाही. म्हणूनच जसं 6व्या अध्यायामध्ये आपण ध्यानयोग करताना की का मग तुम्हाला एका निर्जन जागी तर तिथे आपल्याला कोणाहीची भौतिक संपर्क येणार नाही आणि म्हणून अशा स्थळी जाऊन ती तो योग तेव्हा अष्टांग योग केला जातो. म्हणून अर्जुन म्हणतात की मला जंगलामध्ये जाऊन संन्यास कारण कुठेतरी त्या निर्जन स्थळी जाऊन तुम्ही स्वतःच्या आत्म्यावर स्वतःच्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवू शकता. सामान्य लोकांपासून अलिप्तता वरीलप्रमाणे जसं अलिप्त होऊन हे तुम्ही स्वीकारू शकता. मग जसा भगवंत आहे की सगळं आहे पण भगवंतांवर भौतिक प्रकृतीचा कुठल्याही प्रकारचा परिणाम नाहीये. सत्व रज तम या गुणांचा परिणाम नाहीये. आत्मसाक्षात्काराचं महत्व स्वीकारणं म्हणजेच काय की आध्यात्मिक ज्ञानाकडे वाटचाल करणं. अनावश्यक खेळ सिनेमा भक्ती नसलेले सामाजिक उपक्रम सोडून सोडून द्या आणि वेळेचा अपव्यय टाळा. बघा मी तुम्हाला म्हटलं खरोखर की काय बघतोय हो आपण काय वाटेल ते दाखवतात म्हणून आपण बघत बसायचं का त्या टीव्हीवर. एक तर त्या बातम्या प्रकारचा फक्त तुम्ही वाईटच तुम्हाला त्याच्यामध्ये आनंद तर काहीच देत नाहीत ते. तुम्हाला फक्त तुमचं मन उद्विग्न करायचा प्रयत्न करतात आणि जेणेकरून त्या निगेटिव्ह भावनांनी वाट लावू सगळ्याची की जे जगताय ते दिवस सुद्धा तुम्ही जगू शकणार नाही आनंदाने की अहो बाकी तर तुम्हाला संकट दूर आहेत पण जे तुम्हाला तुमची मानसिक स्थिती इतकी वाईट करून सोडायला प्रयत्न करतात अशी ही प्रलोभनं टाळा आणि वेळेचा अपव्यय टाळा असं भगवंत सांगताय. मी आता त्या ज्ञानाचे स्पष्टीकरण देईन ज्याचे ज्ञान तुम्हाला शाश्वत साधता येईल. ब्रह्म आत्मा अनादी आणि माझा अधीनस्थ या भौतिक जगाच्या कारण आणि परिणामांच्या पलीकडे आहे. तर मला असं वाटतं ना आज 13वा हे थोडंसं महत्वाचं आहे. मी तुमचा 14वा अध्याय पण घेईन पुढे म्हणजे आपण 2 अध्याय नक्की उद्या पूर्ण करू. मे बी थोडा अर्धा तास मी जास्त घेईन पण आज न घेता कारण हे थोडं महत्वाचं आहे तर मी हे थोडंसं इथे खंड करते. तुम्हाला चालेल का का तुम्हाला आजच पूर्ण करायचं अध्याय तुम्ही सांगाल तसं मला. मी तुमच्यावर थोडंसं सोडते. मी उद्या तुमचा कारण 14वा अध्याय आपल्याला नक्की मी याच्यामध्ये घेऊ शकेन. फक्त उद्या तुम्ही मला थोडा अर्धा तास देऊ शकाल का जास्त? चालेल माताजी चालेल. हां, मी तुम्हाला थोडासा वेळ देऊन चालेल सांगते. नाहीतर चालेल. तुम्ही म्हणाल की आजच मला तेवढा वेळ बसवलं तर मला तुमचा वेळ असा नाही घ्यायचाय. तुम्हाला विचारून घ्यायचंय. तर मी उद्या तुमचा 13वा पूर्ण करीन आणि 14वा पुढे जाईल. कारण हे संलग्न आहेत. अगदी लगेच आणि खूप सुंदरपणे त्याचं आपण कनेक्शन करू शकू. तर आपण थांबूया इथे. तर मी इथे थांबते 13व्या श्लोकावरती आणि आपल्याला अर्धाच अध्याय राहिलेला आहे जो खूप सुंदरपणे मी उद्या तुमचा घेईन आणि 14व्या अध्यायाशी लगेच निगडीतच आहेत. तर मी इथे तुमचा आज थांबते आणि आपण 14व्या अध्याय आणि 13वा अध्यायाचा उरलेला भाग आणि 14वा पुढे घेऊया. तर या संज्ञा आहेत या आपण उद्या शिकूया. म्हणून आपण आज या गोष्टींवर थांबलेलो आहे की कशा प्रकारे ती वृत्ती तुम्ही तुमच्यामध्ये जोपासताय आणि याचं ज्ञान कसं या क्षेत्रज्ञाविषयीचं ज्ञान कसं घेताय आणि कशा प्रकारे पुढे त्याचं ऍप्लिकेशन हे आपण पुढे जाऊन शिकणार आहोत. आणि पुढे जाऊन कशा प्रकारे आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे पण त्याच्यापासून कसा अलिप्त आहे हे आपण या अध्यायाच्या पूर्ण याचं संक्षिप्त आहे. पण अत्यंत सुंदर पद्धतीने ते भगवंतांनी सांगितले आणि हे जे काही ज्ञान आहे हे ज्ञान अतिशय मौल्यवान ज्ञान आहे आणि म्हणून मला घाई नाही करायची कारण मला तुमच्यापर्यंत खूप सुंदरपणे पोहोचवायचंय. तर मला वाटतं इथपर्यंत खुलासा झाला असेल तुम्हाला आणि म्हणून इथे थांबून मी तुम्हाला पुढे प्रवासाला उद्या घेऊन जाते. तर सगळ्यांना हरे कृष्ण आणि काही याच्याविषयी तुम्हाला मला विचारायचं असेल तर म्हणून मी 5 मिनिटं तेवढ्यासाठी ठेवते आज. सगळ्यांनी मला नक्की काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. काही आहेत का तुम्हाला प्रश्न? कालच्या अध्यायाविषयी मी इथे रेकॉर्डिंग थांबवते आणि आपण एक 5 मिनिटं थोडा संवाद साधूया.